नमस्कार, मालवणी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ना आमच्या कोकणात ज्या घरोघरी केल्या जाणाऱ्या ना करंज्या दाखवणार आहे. करंज्या तुम्हाला मी नंतर दाखवते. तुम्हाला आज मी करंजीचं सारण दाखवते. हे सारण आमच्या घरोघरी कोकणामध्ये केलं जातं. शिवाय दिवाळीमध्ये सुद्धा केलं जातं. तर ही जी पद्धत आहे ना पारंपरिक पद्धत आहे. आणि तर तुम्ही चणे असतात ना त्याचे सुद्धा करू शकता. चणे भाजायचे आणि मग ते मिक्सरला भरडून त्याची सालं आसडून आपण दळायला द्यायचं. आणि चण्याच्या डाळीचे सुद्धा सेम असेच करायचे. चण्याची डाळ चांगली भाजायची आपल्याला आणि मग ती आपल्याला दळायला द्यायची गिरणीवर. तर ही चण्याची डाळ मी चांगली 2 किलो घेतलेली आहे आणि 2 किलो चांगली मी भाजून घेते. तर ही सगळी डाळ जी आहे ना आपण बारीक गॅसवर भाजून घ्यायची. तर डाळ मी भाजून घेतलेली आहे. भाजून थंड करून मी गिरणीवर हे त्याचं पीठ दळून आणलेलं आहे. तर आता पीठ दळून झाले. तर हे मी पूर्ण 2 किलोचं सारण तयार करणार आहे. तर त्यासाठी मी आधी कढई ठेवली, लोखंडी तर कढई ठेवलेली आणि त्याच्यावर आपल्याला हे पीठ आपल्याला फक्त 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. 5-10 मिनिटं फक्त बारीक गॅसवर परतायचं आहे. त्याच्यामुळे सारण अजून छान लागतं. तर आता या कढईत जेवढा मावेल तेवढं मी पीठ घातलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला चांगलं आता 5 मिनिटं बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर हे करंजीचं जे सारण आहे ते ह्याच्यामध्ये जास्त जिन्नस सुद्धा लागत नाही आणि हे सारण खूप चवीला पण खूप छान लागतात. तर आता हे सगळं मी पीठ परतून घेतलेलं आहे. जास्तीत जास्त मी 7-8 मिनिटं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेते मी. पातेलं घ्या किंवा प्लेट घ्या, कशातही काढा. मी पातेलं घेतले कारण हे सारण जरा जास्त असल्यामुळे मी हे पातेल्यामध्ये सगळं मिक्स करणार आहे. तर आता पीठ सगळे मी भाजून घेतलेले आहे. आता हे पीठ जरा थंड करायला साईडला ठेवायचं. तोपर्यंत आपण अजून काही जिन्नस आहे ते भाजून घेऊया. तर त्यासाठी मी घेतलेले काळे तीळ घेतले. हे आमच्या कोकणामध्ये ना पुरणामध्ये घालतातच, खूप छान लागतात. तर मी हे 100 ग्रॅम घेतले. तुम्ही याच्यापेक्षा जास्त अजून घेऊ शकता, पण मी 100 ग्रॅम घेतलेले आहेत. आता हे चांगले आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर काळे तीळ पण आता मी भाजून घेतलेले. आता मी घेतलेले सफेद तीळ. तर सफेद तीळ मी 150 ग्रॅम घेतलेले. तुम्ही पाहिजे तर पाव किलो घेतले तरी चालतील. तर हे सुद्धा तीळ आपल्याला चांगले आता भाजून घ्यायचे. तर तीळ घातल्यानेच या पुरणला चव खूप छान येते. आता तीळ भाजून झाले सफेद तीळ. आता थोडेसे मी काजू भाजते. काजू तुम्हाला घालायचे तर घाला, नाही घातले तरी चालतील. काजू सुद्धा मी आता भाजून घेतले. आता ह्यामध्ये मी सुकं खोबरं घालणार आहे. तर सुकं खोबरं माझ्याकडे 4-5 कवट होते, ते मी चांगले बारीक करून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी रेडीमेड सुकं खोबरं जे भेटतं ते सुद्धा थोडं मिक्स करणार आहे. तर माझ्याकडे जे सुकं खोबरं होतं ते कमी होतं, त्याच्यामुळे मी याच्यात रेडीमेड सुद्धा वापरणार आहे. ते 1-1.5 वाटीभर मी सुकं खोबरं वापरलेलं आहे रेडीमेड. तर ते दोन्ही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं सुद्धा मी आता चांगलं भाजून घेतलेलं आहे. जास्त करपवायचं नाही, थोडासा लालसर रंग आला की आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता पीठ सुद्धा चांगलं थंड झालंय. काळे तीळ पण मी साईडला ठेवते. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सफेद तीळ आणि काजू थोडेसे भरडून घ्यायचे आहेत. तर याने ना खूप छान टेस्ट येते. मग तुम्हाला या पुरणामध्ये मनुके वगैरे काही घालायची काही गरज नाहीये. तर आता मी हे भरडून घेतलेलं आहे. आता हे मी काढून घेते एका प्लेटीमध्ये. सगळी तयारी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पिठामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. तर 2 किलो मी पीठ घेतलं होतं, त्यासाठी मी 2 किलोच गूळ घेतले. फक्त पाव किलो मी कमी केलेलं आहे. तर आता हे गूळ मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. तर तुम्ही पाहिजे तर गुळाची पावडर सुद्धा घालू शकता, पण मला गुळाची पावडर घालून पुरण नाही आवडत. तर मी असंच गूळ घरी आणून चिरते. तर मी हे पिवळं गूळ घेतले. तुम्ही पाहिजे तर काळं गूळ सुद्धा घेऊ शकता, पण पिवळ्या गुळाने ना या पुरणाला कलर सुद्धा छान येतो आणि पुरण खूप छान लागतो. तर आता हे सगळं मिक्स करायचं. अर्ध मी गूळ ठेवून दिलंय साईडला. लागलं तर आपण परत थोडं गूळ घालायचं आहे. तर आता मी काय करते, सगळं मिक्स करायचे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता तुम्ही काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं. मगाशी मी तीळ आणि वाटलेलं तेच घेतलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं करून पीठ फक्त भरून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही हे सारण करायला. फक्त एकदा भरडून घ्यायचं म्हणजे गूळ चांगला याच्यामध्ये मिक्स होतो आणि मस्त असा हा सारण तयार होतो. बघा जरा सुद्धा गुळाचे खडे राहिलेले नाहीये आणि कलर सुद्धा या पुरणाला मस्त आलेला आहे. तर तुम्ही गुळाची पावडर जर घातली तर तुम्हाला हे मिक्सरला अशी भरडवायची गरज लागणार नाही. पण खरं तर असं करण्यातच सारण मस्त लागतं. तर आता हे सगळं मी पीठ असंच मिक्सरला भरडून घेते. तर हे मी रात्रीच करून ठेवते सारण, कारण एक दिवस हा सारण ना चांगला मुरला पाहिजे. तर तुम्ही त्याच दिवशी करला ना सारण तर एवढी चव लागत नाही आणि गूळ वगैरे चांगला व्यवस्थित मिक्स होत नाही. त्याच्यामुळे एक दिवस सारण असंच बनवून ठेवायचं आहे. हे बघा परत एकदा तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मिक्सरला पण जास्त वेळ लागत नाही. एकदा तुम्ही फिरवलात की गॅस बंद करायचा आहे. आता बाकीचं सगळं मी सुकं खोबरं, काळे तीळ, परत सफेद तिळाची भरड सगळं मिक्स केलेलं आहे. थोडंसं मीठ सुद्धा घातलेलं आहे. तो जर असा व्हिडिओ थोडा डिलेट झालाय म्हणून मी तुम्हाला दाखवले काय काय घातलंय. एवढंच मी घातलं, याच्या व्यतिरिक्त मी काही जास्त घातलेलं नाही. तर ह्याच्यातलं 1-1.5 वाटी बेसन जे मी मिक्स केलेलं होतं ते बाजूला काढून ठेवलं होतं. जर हे सारण गोड नसेल तर आपल्याला परत गूळ घालून आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये जायफळ घालणार आहे. जायफळाने या सारणाला खूप चव लागते. तर मी किसणीवर जर असं किसून घेते. तर मी जायफळ 1 आणि अर्धा वापरलाय, म्हणजे 1.5 जायफळ वापरलेलं आहे. मस्त अशी टेस्ट येते. मीठ सुद्धा घातले मी थोडंसं या सारणाला, त्याच्यामुळे अजून या सारणाला चव लागते. तुम्ही म्हणाल सुंठ पावडर घाल, तर सुंठ पावडर आणि आम्ही घालत नाही, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता. तर आता मी जायफळ घातले बघा, हे अर्ध जायफळ मी ठेवून दिलेलं आहे. आता हे सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता वेलची पावडर सुद्धा घातलेली आहे थोडीशी. ह्यामध्ये तुम्ही पाहिजे तर थोडीशी खसखस सुद्धा भाजून घालू शकता. पण आम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीत हे सारण करतो आणि ह्यामध्ये मनुके वगैरे आम्ही घालत नाही. त्यामुळे करंजी करताना ती करंजी फाटत सुद्धा नाही आणि करंज्या मस्त अशा तयार होतात. सारण आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मी जर अशी चव बघितली आहे तर जरा मला थोडंसं गोड कमी वाटलं. तर मी आता काय करणार आहे, जे मगाशी पीठ साईडला ठेवून दिले 2 वाटी, ते आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरला घालायचं आहे आणि बाजूला ठेवलेला जो मी गूळ होता तो आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते मी किती गूळ घातलेला आहे यामध्ये. तर हा मी आता सगळा गूळ घालून घेते. यातला थोडासा गूळ मी ठेवून देणार आहे, कारण आता आपण हे मिक्सरला पण जरा भरडून घेतलेले बघा, तयार आहे. सारण आता रेडी झालेलं आहे. गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हा गूळ घालायचा आहे. तर मला जेवढं गोड आवडतं मी त्या पद्धतीने मी गूळ घातलेलं आहे. आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं, पॅक डब्यामध्ये हे भरून ठेवायचं. जर असं थंड करायचं आहे, कोजं गरम वगैरे असेल तर मस्तपैकी असं आमचं कोकणातलं पारंपरिक असं हे चण्याच्या साठ्याचं सारण तयार आहे. खूप हे सारण जर तुम्हाला आवडलं असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर सुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा सुद्धा विसरू नका. नक्कीच्या व्हिडिओमध्ये करंजीचं पीठ कसं मळायचं आणि करंज्या कशा तयार करायचं हा व्हिडिओ मी टाकणार आहे, तो नक्की पहा तुम्ही.